Hello student, once again welcome you all by Shumit coaching class in this online session of mathematics part 1 for class 9. Myself Samadhan Patil, and today we are going to discuss the important concept in this unit. So before starting the concept, if you haven't subscribed the channel, please subscribe the channel and also share with your friends so that they can also take the benefit of this online session mathematics part 1. Let us start the today's topic. Okay student, before starting the concept, let us see the one more important thing. Actually you know this, so this is nth root of a. Okay, so what is nth root of a? Nth root of a means what are the पॉइंट्स हियर. ओके, याच्यामधले पॉइंट्स काय काय बघा, कशाला काय म्हणतो आपण ते चेक करूया, कारण हे समजलं म्हणजे तुम्हाला पुढचे टॉपिक्स इझिली समजतील. आणि सर्ड म्हणजे काय? सो अवर टुडेज टॉपिक इज ऍक्च्युली सर्ड. ओके, करणी म्हणतो आपण त्याला, करणी चिन्ह. दिस इज रूट, याला करणी चिन्ह म्हणतो आपण. सर्ड रॅडिकल साइन पण त्याला आपण म्हणतो. तेच मग बघणार आहेत आपण की या नोटेशन मध्ये एवढ्या या सगळ्या पार्ट मध्ये कशाला आपण काय म्हणणार आहेत, जेणेकरून तुम्हाला पुढचे कन्सेप्ट कळायला इझी जाईल. ओके, सो फर्स्ट थिंग इज दिस एन. व्हॉट इज दिस एन? एन इज कॉल्ड एज व्हॉट? एन इज कॉल्ड एज ऑर्डर. ओके, एन ला काय म्हणतो आपण? ऑर्डर ऑफ दॅट सर्ड. ही जी एन असेल त्याला ऑर्डर ऑफ दॅट सर्ड म्हणतो आपण. नंतर या ए ला काय म्हणतो आपण? A is radicand or त्याला बेस पण म्हणतो आपण. So this is a positive number, positive real number, and it is called as a radicand or base. And this is the radical sign. हे जे आहे ना तुमचं, this is a radical sign. Okay, मग आता फॉर एक्झाम्पल जर मी असं म्हटलं, so this is cube root of 5. It means what is the order of this surd? याची ऑर्डर काय ऍक्च्युअली? So this is 3 is the order, and what is base? Base is 5, means radicand is 5. Okay, so this is actually surd. How it is surd that we will discuss. त्याची डेफिनेशन बघूया आणि कशा प्रकारे आपण ते सर्ड आहे की नाही ते बघणार आहेत. त्याच्यावर पण आपण एक्झाम्पल्स डिस्कस करणारच आहेत तसे. ओके, सर्डची डेफिनेशन चेक करायची म्हटल्यावर काही महत्वाचे पॉइंट्स आपण इथे लक्षात घेऊया. ते तुम्हाला माहिती आहेत, फक्त आपण क्लासिफाय करू की ते नंबर रॅशनल आहेत का इरॅशनल आहेत. वी नो दॅट, सो दिस 4 इज अ रॅशनल नंबर. माहिती आहे आपल्याला 4 इज अ रॅशनल नंबर. अँड व्हॉट इज रूट 4 इज ऑल्सो अ रॅशनल नंबर, कारण की रूट 4 म्हणजे 2 होतो, पॉझिटिव्ह जर स्क्वेअर रूट घेतला तर आपण. सो रूट 4 इज नथिंग बट 2, देअरफॉर इट इज ऑल्सो अ रॅशनल नंबर. ओके, सो व्हॉट इज 5? 5 इज रॅशनल नंबर, माहिती आहे आपल्याला. बट व्हॉट इज रूट 5? इज अन इरॅशनल नंबर. रूट 5 हा इरॅशनल नंबर आहे, आपण दाखवलंय मागच्या लेक्चर मध्ये. जर तुम्हाला माहित नसेल किंवा तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज गो थ्रू दॅट व्हिडिओ. ओके, चॅनल सबस्क्राईब करून तुम्हाला तो इझिली बघायला मिळेल. ओके, तर रूट 5 हा इरॅशनल नंबर आहे, कारण त्याचं जे एक्सपान्शन आहे, इट इज, ते एक्सपान्शन कसं आहे? नॉन टर्मिनेटिंग, नॉन रिकरिंग. बरोबर आहे. इरॅशनल म्हणजे नॉन टर्मिनेटिंग, नॉन रिकरिंग. रॅशनल म्हणजे आयदर टर्मिनेटिंग और नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग. ओके, तर ते आपण डिटेल मध्ये बघितलंय. सो नेक्स्ट इज 3 इज अ रॅशनल नंबर. बट व्हॉट इज रूट 3? रूट 3 इज अन इरॅशनल नंबर. वी हॅव सीन दॅट ऑल्सो. आपण ते नंबर लाईन वर पण दाखवलंय, रिअल नंबर लाईन वर पण त्यांचं ते प्लॉट केलेत आपण ते पॉइंट्स. ओके, नंतर 8 इज अ रॅशनल नंबर. 8 इज रॅशनल नंबर, बरोबर आहे आपल्याला. बट क्यूब रूट ऑफ 8 इज ऑल्सो, and cube root of 8 is also a rational number. How? कारण क्यूब रूट ऑफ 8 म्हणजे 2 होतो, बरोबर ना. 8 चं क्यूब रूट काय आहे? 2 आहे, कारण 2 चा क्यूब काय? 8 आहे. मग हे काय झाले? तुमचे रॅशनल नंबर झाले. मग याच्यावरून एक गोष्ट तुमची लक्षात येत असेल, जर म्हणजे तुमचा कुठलाही रॅशनल नंबर घ्या, व्हॉट एव्हर द रॅशनल नंबर, त्याचं स्क्वेअर रूट घेतलं, क्यूब रूट घेतलं, तर ते एकतर काय येतं? त्याचं स्क्वेअर रूट किंवा क्यूब रूट एकतर रॅशनल येतं किंवा इरॅशनल येतं. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. ओके, सो स्क्वेअर रूट और क्यूब रूट ऑफ एनी रॅशनल नंबर और रिअल नंबर इज आयदर अ रॅशनल और इरॅशनल नंबर. कुठलाही रिअल नंबर घ्या तुम्ही, कुठलाही रिअल नंबर, त्याचं क्यूब रूट जे आहे ते एकतर रॅशनल, क्यूब रूट किंवा स्क्वेअर रूट काय येतं? एकतर रॅशनल येतं किंवा इरॅशनल येतं. हा बघा, रूट 4 जो आहे तो काय आला? रॅशनल आला. रूट 5 काय आला? तुमचा इरॅशनल आला. 4 आणि 5 दोघं काय? रिअल नंबर आहेत.
येतं लक्षात. सो इट मीन्स व्हॉट, सिमिलरली nth रूट ऑफ एनी नंबर इज आयदर अ रॅशनल ऑर इरॅशनल. मग आपण स्क्वेअर रूट आणि क्यूब रूट पर्यंतच न थांबता आपण nth रूट पर्यंत जातोय, म्हणजे 4th रूट, 5th रूट, 10th रूट, सो ऑन. पण या लेक्चर मध्ये, सॉरी, या युनिट मध्ये आपण स्क्वेअर रूटच एक्झाम्पल पुढे डिस्कस करणार आहे. स्क्वेअर रूटच्या बाबतीतच आपल्याला बोलायचंय फक्त. पण हे इन जनरल तुम्ही लक्षात घ्या की nth रूट जर घेतला आपण तर रिअल नंबरचं, तर एक तर रॅशनल नंबर येईल किंवा इरॅशनल नंबर येईल. आणि जर इरॅशनल नंबर आलं nth रूट, तर ती इट इज अ सर्ड. दॅट डेफिनेशन ऍक्च्युअली वी वॉन्ट टू डिराईव्ह. ओके, ती डेफिनेशन आपल्याला डिस्कस करायची याचाच यूज करून, म्हणून मी हे मुद्दाम हे सगळे एक्झाम्पल्स इथे दिलेले आहेत, जेणेकरून सर्ड म्हणजे काय हे तुम्हाला लगेच कळेल. मग आता हा बघा, हा रॅशनल नंबर आहे. रूट 4 इज अ रॅशनल नंबर, दिस इज नॉट अ सर्ड. रूट 5 इज इरॅशनल, देअरफॉर रूट 5 इज व्हॉट, इट इज अ सर्ड. रूट 3 इज इरॅशनल, म्हणजे हा पण सर्ड आला. क्यूब रूट ऑफ 8 इज रॅशनल नंबर, दिस इज नॉट अ सर्ड. आपण ते क्लासिफाय करणारच आहेत, कारण रॅशनल आणि इरॅशनल वरच, जर नंबर इरॅशनल असेल तर तो काय असेल, सर्ड. ओके, that. So what is meant by surd? If a is a positive rational number and nth root of a is x, if x is an irrational number, then x is called as surd. x ला काय म्हणतो आपण, surd म्हणतो. आपण ते एक्झाम्पल बघितलेत. Surd is an irrational root. This is very important. For example, if we see the this, if nth root of a is x, this imply x is what, surd. केव्हा म्हणतो आपण x ही सर्ड आहे, इफ x is a irrational number. If x is an irrational number, then what, then nth root of a is surd. Okay, next example, root 3 is an irrational number. root 3 काय आहे, square root of 3 is an irrational number, आणि irrational number आहे म्हणजे root 3 काय आला तुमचा, सर्ड आला. ओके, cube root of a is also a rational number, this imply cube root of a is not a surd. इथे लक्षात, क्यूब रूट ऑफ ए हा रॅशनल नंबर आहे, आपण बघितलं, कारण त्याचा आन्सर 2 येतो, आणि 2 इज अ रॅशनल नंबर अँड देअरफॉर क्यूब रूट ऑफ ए इज नॉट अ सर्ड. गॉट इट. अशा प्रकारे आपल्याला ते कळतं की रॅशनल नंबर जर असेल तर ती सर्ड नाहीये, इरॅशनल नंबर असेल तर ती काय, सर्ड आहे. जर एखाद्या रूट nth रूट of positive real number is rational, then it is not a surd. But if positive if nth root of positive real number is irrational number, then it is what, it is a surd. Okay, this is very important. So if x is an irrational number, then x is called a surd, and x म्हणजेच काय, nth root of a. Okay, so root 5 is an irrational number, this imply what, root 5 is a surd. Got it. These are some examples. नाउ स्टेट द ऑर्डर ऑफ द सर्ड गिव्हन बिलो. आता ऑर्डर म्हणजे काय मी सांगितलं तर बघा, nth रूट ऑफ ए जर लिहिलं आपण, इफ यू राईट nth रूट ऑफ ए, देन व्हॉट, देन n इज नथिंग बट द ऑर्डर ऑफ द सर्ड. ओके, म्हणजे अशा प्रकारे जर आपण लिहिलं nth रूट ऑफ ए, then this n is the order, this n is the order of the surd. Okay, बघूया एक्झाम्पल. फर्स्ट आहे क्यूब रूट ऑफ 7. so what is the order? Order is 3. This 3 is the order. Okay, so therefore order is 3. First, this is very simple. Then second is 5 root 12. बघा, फिफ्थ रूट ऑफ 12 नाही, 5 मल्टिप्लायला आहे इथे 12 ला. सो आणि हा स्क्वेअर रूट आहे सिम्पली, म्हणजेच इथे स्क्वेअर रूट जर इथे काहीच नाही लिहिलेलं असेल तर तो काय असतो, 2 असतो. येते लक्षात. सो देअरफॉर व्हॉट, ऑर्डर इज 2. ओके, सो नेक्स्ट इज fourth root of 10. Yes, simply order is 4. Next, root 39. Order is 2. Okay, next, cube root of 18. Order is 3. सोपं आहे. ओके, ऑर्डर डिसाइड करणं हे सोपं आहे. नेक्स्ट, वेदर क्यूब रूट ऑफ 27 इज सर्ड ऑर नॉट. आता ही सर्ड आहे किंवा नाही ते चेक करायचंय. म्हणजे आपण डेफिनेशन बघितली बघा, हा जर रॅशनल नंबर असेल तर तो काय असेल, सर्ड नसेल, बरोबर आहे. आणि जर इरॅशनल असेल तर तो सर्ड असेल. मग हा रॅशनल आहे का इरॅशनल आहे ते चेक करूया. सो आन्सर मध्ये बघा, लेट क्यूब रूट ऑफ 27 इज इक्वल टू पी. मग दोघं साईडचा क्यूब घ्या, आणि क्यूब जर घेतला
तर पी क्यूब इज इक्वल टू 27 मिळेल, कारण क्यूब रूट निघून जाईल मग जर क्यूब घेतला तर, बरोबर आहे ना. बाय टेकिंग जसं स्क्वेअर रूट निघून जातं दोघं साईडचा स्क्वेअर घेतल्यानंतर, तसं क्यूब पण निघून क्यूब रूट पण निघेल दोघं साईडचं जर क्यूब घेतला सर, बाय टेकिंग क्यूब ऑन बोथ साइड. पी क्यूब इज इक्वल टू 27. मग असा कुठला नंबर आहे की त्याचं क्यूब 27 आहे? Yes, 3 is the number whose cube is 27, but we know 3 is a cube root of 27 or 3 is cube of 3 is 27. आपल्याला हे माहिती आहे, म्हणजे p ची व्हॅल्यू काय आली, so therefore cube root of 27 is equal to 3. पण 3 हा रॅशनल नंबर आहे, दिस 3 इज अ रॅशनल नंबर, आणि जर रॅशनल नंबर असेल तर ती सर्ड नसते, and therefore cube root of 27 is equal to 3 is not a surd. आलंय लक्षात? ओके, फक्त चेक करायचं की रॅशनल आहे का इरॅशनल आहे. रॅशनल असेल तर सर्ड नाहीये, इरॅशनल असेल तर सर्ड आहे. ओके, सी द नेक्स्ट एक्झाम्पल, वेदर फोर्थ रूट ऑफ 8 इज अ सर्ड ऑर नॉट. आता फोर्थ रूट ऑफ ए बघा, क्यूब रूट ऑफ 8 राहिलं असतं तर त्याचं आन्सर 2 आलं असतं, बट फोर्थ रूट ऑफ 8 इज व्हॉट, is a irrational number. So as we know that, so fourth root of 8 is not an rational number, it is a irrational number. So therefore is an irrational number, and therefore fourth root of 8 is a surd. ओके, याला सिम्प्लिफाय नाही करू शकत आपण, फॉर वी कॅनॉट फर्दर सिम्प्लिफाय. क्यूब राहिला असता, क्यूब रूट राहिला असता तर त्याचं आन्सर 2 आलं असतं. येते लक्षात? ओके. Now, so one more thing note is here, the surd of order 2 is called a quadratic surd. ज्या surd ची order 2 आहे त्याला काय म्हणतो आपण, quadratic surd. क्यूब स्क्वेअर रूट ज्याच्यावर ऑर्डर लिहिलेली नसते बघा, फॉर एक्झाम्पल लाईक दिस. ओके, सो स्क्वेअर रूट ऑफ 4, दिस इज quadratic, पण ही surd नाहीये ऍक्च्युली. सो इफ आय राईट हिअर 5, स्क्वेअर रूट ऑफ 5, then it is surd. Okay, if we write here it is 5. Okay, this is 5, so then it is what, it is a surd. Square root of 5 is a surd. Okay, so it is quadratic surd, this is quadratic surd. Got it? Okay, so question, next question state which of the following are surd and if they are justify your answer. आता हा क्वेश्चन प्रॅक्टिस सेट 2.3 मधला आहे, आपण बघूया कशा प्रकारे आपल्याला ती गिव्हन सर्ड आहेत की नाही फॉलोइंग ते चेक करायचे. सो फर्स्ट इज क्यूब रूट ऑफ 51. आता क्यूब रूट ऑफ 51 मध्ये हा रॅशनल आहे का इरॅशनल आहे ते चेक करायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. मग मला एखादी असा रिअल नंबर सांगा की ज्याचा क्यूब 51 असेल. बघा, 2 चा तर 8 आहे, 3 चा 27 आणि 4 चा 64, म्हणजे 51 हा कोणाचाच क्यूब नाहीये, म्हणजे क्यूब रूट ऑफ 3 हा रॅशनल नंबर नाहीये, इट इज इरॅशनल नंबर, ऍज क्यूब रूट ऑफ 51 इज इरॅशनल नंबर, आणि इरॅशनल नंबर असेल तर ती सर्ड आहे. ओके, दिस इज अ सर्ड. ज्या वेळेला इरॅशनल नंबर असतो ती सर्ड असते, जर इरॅशनल नंबर जर रॅशनल असेल तर सर्ड नाहीये. ओके, सेकंड, फोर्थ रूट ऑफ 16. फोर्थ रूट ऑफ 16 मध्ये मला असं सांगा की एखादा रिअल नंबर आहे का की ज्याची फोर्थ ऑर्डर 16 आहे. ओके, सो टेल मी द रिअल नंबर हुज फोर्थ ऑर्डर इज 16. जर 2 into 2 मी 4 टाइम केलं बघा, 2 into 2 into 2 into 2, दिस इज 2 into 2 4, 4 into 2 8, 8 into 2 16, बरोबर होतंय, 16 होतंय. ओके, म्हणजेच याच्यावरनं काय म्हणू शकतो आपण की फोर्थ रूट ऑफ 16 ची व्हॅल्यू काय, ऍज वी कॅन इझिली शो दॅट फोर्थ रूट ऑफ 16 इज 2, बट 2 हा काय तुमचा रॅशनल नंबर आहे, बट 2 इज अ रॅशनल नंबर. ओके, अँड देअरफॉर व्हॉट, दिस इज नॉट अ सर्ड. जर रॅशनल आला तर सर्ड नाहीये, दिस इज नॉट अ सर्ड. गॉट इट? ओके, नेक्स्ट, फिफ्थ रूट ऑफ 81. फिफ्थ रूट ऑफ 81 मला सांगा असा एखादी नंबर आहे की ज्याची फिफ्थ पॉवर 81 आहे. नो, देर डज नॉट एक्झिस्ट एनी नंबर हुज फिफ्थ पॉवर इज 81, म्हणजे हा पण इरॅशनल नंबर आला तुमचा, इज अन इरॅशनल नंबर, अँड देअरफॉर व्हॉट, देअरफॉर दिस इज नॉट अ सर्ड. सॉरी, इट इज अ सर्ड ऍक्च्युअली, दिस इज अ सर्ड. इरॅशनल आहे म्हणजे सर्ड आहे. ओके, नेक्स्ट, स्क्वेअर रूट ऑफ 256. इट इज व्हेरी सिम्पल. कोणाचं स्क्वेअर आहे 256? 16 चं. सो देअरफॉर स्क्वेअर रूट ऑफ 256 इज 16. 16 हा रॅशनल नंबर आहे, आणि म्हणून ही काय तुमची, दिस इज नॉट अ सर्ड, दिस इज नॉट अ सर्ड. ओके, सो try these two examples at home. In this way we can check
which are the surd and which are not the surd, and also we have given the justification. Justification means what? If it is a rational, then it is surd. If it is irrational, then it is if it is rational, then it is not a surd. If it is irrational, then it is a surd. Okay, हे justification आहे. Irrational म्हणजे surd, rational म्हणजे not a surd. Simplest form of a surd. Okay, एखाद्या surd चा simplest form कसा find करायचा? So let us see some examples. Consider the following examples. So first is square root of 48. 48 ला कसं लिहू शकतो आपण? 16 into 3, बरोबर ना? 16 into 3 आणि 16 simplest फॉर्म मध्ये त्याला सेपरेट करू शकतो. रूट 16 into रूट 3. रूट 16 म्हणजे 4 होतो, माहिती आहे आपल्याला. 16 चा स्क्वेअर रूट 4 आहे आणि रूट 3 ला तर आपण सिम्प्लिफाय करू शकत नाही. सो 4 रूट 3. This is the simplest form of the surd. This is the surd actually. Okay, second example जर बघितलं आपण, root 98. 49 into 2, 49 root 49 into root 2. root 49 म्हणजे 7 into root 2. Got it? So next is root 125. So 125 ला 25 into 5 लिहू शकतो आपण रूट मध्ये, आणि रूट 25 into रूट 5 म्हणजेच कसं लिहू शकतो आपण? 5 रूट 5. ओके, कारण रूट 25 चा जो आहे ऍक्च्युली स्क्वेअर रूट ऑफ 25 इज 5, म्हणून आपल्याला 5 रूट 5 लिहू शकतो. दीज आर द सिम्पलेस्ट फॉर्म ऍक्च्युली. दीज आर द सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ दिस सर्ड. ओके, म्हणजे हे तिघं काय आले? सिम्पलेस्ट फॉर्म. याच्या व्यतिरिक्त अजून याला फर्दर सिम्प्लिफाय नाही करू शकत आपण. ओके, सो वी कॅनॉट फर्दर सिम्प्लिफाय दिस सर्ड. सो रूट 48 can be simplified to 4 root 3. Root 98, the simplification of root 98 is 7 root 2, and the simplification of root 125 is 5 root 5. So these are the simplest form of these surds. ओके, मग याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं बघा, रूट 2, रूट 3, रूट 5 अँड सो ऑन, these type of surds are in the simplest form which cannot be simplified further. याच्या व्यतिरिक्त आपण अजून त्यांना फर्दर सिम्प्लिफाय करू शकत नाही. ओके, सो दिस इज द सिम्पलेस्ट फॉर्म. याच्यावरचे काही एक्झाम्पल्स बघूया आपण. So simplify the following surds. So first is root 27. This is very simple. Answer मध्ये root 27 ला 9 into 3 लिहू शकतो आपण. So 9 into 3 because 9 into 3 is 27. मग दोघांना सेपरेट जर केलं, root 9 into root 3, square root of 9 म्हणजेच 3. This is 3 root 3. So therefore simplest form of root 27 is 3 root 3. Okay. So second question is root 50. Simple आहे. 50 ला 25 into 2 लिहू शकतो आपण. So root 50 is equal to root 25 into 2. Separate करा, root 25 into root 2, and root 25 म्हणजे 5 into root 2. So this is the simplest form. Root 50 can be written as 5 into root 2. Got it? Next आहे बघा third, root 250. याला 25 into 10 लिहू शकतो आपण. So this root 250 is 25 into 10, root 25 into root 10, आणि 25 चं square root 5 root 10 as it is. त्या root 10 ला पण तुम्ही 2 into 5 लिहू शकतात, पण ते दोघं अजून irrationalच आहे, त्याच्यामुळे 10 राहू द्या, काही अडचण नाहीये. ओके, so we can further simplify this root 10 also. This is 2 into 5. but we have to keep them as it is also. Okay, root 5 ला काय आपण रूट काढू शकत नाही, रूट 2 चा आपण रूट काढू शकत नाही. So keep this root 10 as it is. This is simplified form of this root 250. So therefore root 250 is nothing but 5 root 10. Got it? आणि अजून काही क्वेश्चन्स आहेत इथे, ते पण तुम्ही चेक करा. रूट 112 आणि रूट 168. सिम्प्लिफाय दिस सर्ड also. Okay, this is simple once again. Okay, hope you can understand, you have understand this. Okay, तुम्हाला समजलं असेल, कारण सिंपल टॉपिक आहे सर्डचा. ओके, ह्या लेक्चर मध्ये आपण बघितलं की सर्ड म्हणजे काय, ऑर्डर ऑफ द सर्ड, बेस ऑफ द सर्ड आणि रॅडिकल साइन. दिस रूट इज नथिंग बट रॅडिकल साइन. हे जे असतं याला रॅडिकल साइन म्हणतो आपण. आणि ऑर्डर कशी चेक करायची, त्याला सिम्प्लिफाय कसं करायचं, हे सगळे कन्सेप्ट, आणि ती सर्ड आहे की नाही ते कसं बघायचं ते पण आपण आज चेक केलं. ओके, आणि नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण बघणार आहेत की लाईक सर्ड म्हणजे काय, त्याच्यावरचे ऑपरेशन, रॅशनलायझेशन कसं करायचं सर्डचं, ते सगळे कन्सेप्ट आपण डिस्कस करूया. ओके, जर तुम्हाला समजलं असेल, आवडला असेल व्हिडिओ, तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, सो दॅट दे कॅन टेक ऑल्सो द बेनिफिट ऑफ दिस लेक्चर. ओके, आणि प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, so that you can get the alert about the next videos. Thank you.